छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये मुसळधार पाऊस होत आहे। जोरदार पावसामुळे ढेकू नदीला पूर आलाय। नदीकाठच्या गावांना पुराचा वेढा पडलाय आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय। परसुणा गावामध्ये पुराचं पाणी शिरलंय। लाड सावगी सय्यदपूर या गावाला जोडणारा पूल वाहून गेलाय आणि त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय। ग्रामस्थ बेहाल झाले। वैजापूरच्या नारायणपूर इथे 25 जण पुरामध्ये अडकल्याची माहिती मिळते। नारायणपूरमधली ही दृश्य वैजापुरात मुसळधार पाऊस झालेला आहे। गावांना पुराचा वेढा पडलेला आहे आणि त्यामुळे अनेकांचं नुकसान झालेलं आहे। शेती सुद्धा पाण्याखाली गेलेली आहे। आपण ही दोन दृश्य पाहतोय। ढेकू नदीला पूर आलाय आणि त्यामुळे अनेक गावांना पुराचा वेढा पडलेला आहे। तर लाड सावंगी आणि सय्यदपूरला जोडणारा पूलच वाहून गेलाय आणि त्यामुळे अनेक गावांचा संपर्कही तुटलेला आहे। Le motivo